तिच्या उमेदवार श्री निलेश राणे यांच्या प्रचारार्थ मी मेळाव्यासाठी म्हणून आले होते आणि आज आता आपल्याशी संवाद साधताना मला आनंद होत आहे. महायुती महाराष्ट्रभर निवडणुका लढवते आपल्याला कल्पना आहे आणि प्रचाराला आता काही अगदी तास थोडे शिल्लक राहिलेले आहे आणि 20 तारखेला निवडणूक होती. परंतु ज्या मुद्द्यांना अनेक सभांमध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या पत्रकार परिषदात जेवढं पाहिजे तेवढं लक्ष दिलं गेलं नाही किंवा असले मुद्दे तरीसुद्धा बोलले गेले नाहीत असे जे मला वाटत आहेत त्या काही मुद्द्यांवरती मी बोलणार आहे आणि ते सगळीकडचेच मुद्दे आहेत. त्याखेरीज काही प्रश्नोत्तर आपण करू. आपले संवाद झालेले आहेत. 10 मिनटं 7-8 मिनटं मी मांडली जाते, 7-8 मिनटं प्रश्न घेऊ. तुमच्या मनावर प्रश्न किती घ्यायचे होते. एक म्हणजे ज्येष्ठ नागरिक वयोमान वाढत चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे जीवनशैलीमुळे असणारे आजार जरी वाढताना आपल्याला दिसले, मधुमेह किंवा हृदयरोग किंवा संधिवात असं, तरीसुद्धा त्याच्यासह दीर्घायुष्य जगण्याची वेळ बऱ्याच जणांवरती आलेली दिसते आणि त्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्याचं कारण असं की बरेचशा कुटुंबांच्या मध्ये पालकांच्याकडे मुलं लक्ष देत नाहीत आणि त्याच्यासाठी कायदा आहे ज्येष्ठ नागरिकांना संरक्षण देणारा. परंतु ज्येष्ठ सेवा तक्रार प्राधिकरण प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात आहे आणि तिथे जे वृद्ध लोक तक्रार करतात की आमच्याकडे तरुण मुलं लक्ष देत नाही किंवा मुलगी लक्ष देत नाही आहे, अशा वेळेला ते निर्णय घेतं आणि मुलांच्या उत्पन्नानुसार काळजी घ्यायचं त्याबद्दलचं मानधनसुद्धा मुलांना सांगतं. पण अनेक वर्ष मागणी होत होती की ज्येष्ठ नागरिक एसटी प्रवास मोफत व्हावा, त्याबद्दलचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना दाताची कवळी असेल, काठीची यादी त्यांनी केलेली आहे. त्या ठिकाणी जायचं असेल तर त्यामध्ये निम्म वाढण्याची सवलत त्यांना मिळणार आहे. ही सुद्धा योजना कार्यान्वित झालेली आहे. याखेरीज सार्वजनिक आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण हा सगळ्यांच्या संदर्भातला प्रश्न आहे. सिंधुदुर्गामध्ये जरी ओरोसला हॉस्पिटल असलं तरी सुद्धा त्याच्याबद्दलच्या बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे वेळोवेळी आलेल्या आहेत आणि मी स्वतः त्याच्यासाठी डीनना बोलवून बैठक घेतलेली. तुमच्या पत्रकार बांधवांनीच माझं लक्ष वेधलं होतं. छोट्या मुलांना हृदयाचं ऑपरेशन करायची वेळ येते किंवा मोठ्या लोकांना, कुठल्याही वयाच्या लोकांना कॅन्सरसारखा असाध्य आजार झालेला आपल्याला दिसतो आणि त्याच्यामध्ये पत्रकारांना सुद्धा हा प्रश्न आहे की निवृत्ती वेतन नसल्यामुळे आणि कोविडमध्ये सुद्धा अनेक पत्रकार दगावले. तर अशा वेळेला पत्रकारांनाही असाध्य रोग झाला तर पत्रकार आहेत, असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत, शेतकरी आहेत, अशा लोकांना कुठलाही मेडिकल इन्शुरन्स नसतो बऱ्याच वेळेला आणि त्यासाठी म्हणून 2 वर्षात 40,000 रुग्णांना 350 कोटी रुपयाची मदत स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या निधीतून दिलेली आहे. पूर्वी 2.5 कोटी 5 कोटीपर्यंत खर्च त्याच्यातून होत होता आणि प्रचंड विलंब लागत होता त्याला. परंतु आता अगदी 15 दिवसाच्या आतमध्ये हे निधी मिळतो. बऱ्याच वेळेला अडचण आली तर मंगेश चिवटे हे त्या कक्षाचे अधिकारी आहेत, ते त्याच्यामध्ये लक्ष घालत असतात. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आहे ज्याच्यामध्ये विम्याची रक्कम आता 1.5 लाखावरून 5 लाखापर्यंत वाढवलेली आहे आणि सर्व कुटुंबासाठी आरोग्य विमा याच्यामध्ये आयुष्यमान म्हणून योजना केंद्र सरकारने केलेली आहे आणि कुठल्याही आर्थिक स्थितीतला असेल व्यक्ती 75 वयाच्या वरचा तर त्या माणसाला मोफत सर्व उपचार मिळणार आहेत. या संदर्भामध्ये निर्णय झालेले आहेत. 9 ठिकाणी नवीन मेडिकल कॉलेजेस झालेली आहेत. मला वाटतं त्यात एक आपल्या सिंधुदुर्गातही आहे आणि त्याच्यात 4,365 कोटी रुपये खर्चास मान्यता झालेली आहे. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याच्यामध्ये मंजूर 700 पैकी 347 ठिकाणी तो कार्यान्वित आहे आणि 210 कोटी खर्चास मान्यता दिलेली आहे. सर्व शासकीय रुग्णालयात रुग्णांना वैद्यकीय सेवा आणि तपासणी आता निःशुल्क आहे. मी बाकीच्या सगळ्या तपशिलात जात नाही, पण महिलांच्या संदर्भात एक सातत्याने आक्षेप विरोधक घेत आहेत की महिलांच्या सुरक्षिततेबद्दल तुम्ही काय केलेलं आहे आणि असं विचारतात की लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींना तुम्ही मदत देताय पण सुरक्षिततेसाठी काय. आणि त्या संदर्भात मला आपल्यासमोर सांगणं आवश्यक आहे की प्रत्येक ठिकाणी एक मोफत उच्च शिक्षण किंवा याच्याबरोबर 1.25 लाख सेल्फ हेल्प ग्रुप्सची स्थापना झालेली आहे ज्याच्यामध्ये 12,80,000 महिलांचा समावेश आहे आणि त्यांना कायदेविषयक माहिती, कायद्यात अत्याचार होत असेल तर प्रतिबंधात्मक माहिती, अशा मुद्द्यांच्या बरोबरच आशा आणि अंगणवाडी
मुख्यमंत्र्यांकडे की जो आतापर्यंत भारतात कुठेच अजून झालेला नाही आहे, आणि ते म्हणजे इक्वल पे इक्वल राईट्स कमिशन फॉर विमेन. म्हणजे महिलांना सर्व क्षेत्रांमध्ये समान आणि योग्य संधी मिळावी. जशी परदेशामध्ये काही ठिकाणी आहे, युरोप आणि प्रगत देशांच्या मध्ये, तसं इक्वल पे आणि इक्वल राईट्स कमिशन, ज्याच्यामध्ये आज आम्ही बघतो की महिला कुठल्याही क्षेत्रात काम करत असतो, परंतु त्यांचे वाईट वागणारे जे लोक असतात त्यांच्याशी शाळा कॉलेजमध्ये छेडछाडीचे प्रकार होतात आणि प्रमोशनमध्ये त्यांना डावलं जातं. आणि या पार्श्वभूमीवरती इक्वल पे आणि इक्वल राईट्स कमिशन मी मुख्यमंत्र्यांच्याकडे आग्रह धरणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याची अंमलबजावणी करता येईल. पर्यटन विषयामध्ये आई असं जेंडर इन्क्लुझिव्ह धोरण केलेलं आहे की ज्याच्यामध्ये महिला आपले घरात घर चालवत असतात आणि चाकरमाने जे आहेत ते मुंबईला गेलेले असतात. अशाला सासू सासरे सून असे लोक घरामध्ये असतात. तर ते बऱ्याचशा ठिकाणी बेड आणि ब्रेकफास्ट, न्याहारी, न्यास आणि न्याहारी अशा पद्धतीची सुद्धा कार्यक्रम चालू आहेत रोजगाराच्या दृष्टिकोनातून. आपण दुसरं सगळ्यांनी वाचलेलं आहे की दिशा कायद्याचा काय हा प्रश्न आम्हाला विचारला जातो आहे. तर यामध्ये मी आपलं लक्ष वेधू इच्छिते की केंद्र सरकारने IPC आणि CRPC यासाठी दंडसंहिता लागू केलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्व कायदे 1 जुलैपासून नवीन स्वरूपामध्ये आलेले आहेत. त्याच्या दोनच मी वैशिष्ट्य सांगते कारण वेळेच्या अभावी. त्या दंडसंहितेमध्ये एक म्हणजे 1 महिन्यामध्ये चार्जशीट दाखल करणं अपेक्षित आहे. तसं काही वेळेला पुरावा सापडला नाही म्हणून पोलीस बी समरी रिपोर्ट करतात, जेणेकरून तो गुन्हा जो आहे तो झालाच नाही असं धरलं जातं. त्या बी समरी रिपोर्ट महिला अत्याचाराच्या प्रश्नावरती करता येणार नाही असं दंडसंहितेत म्हटलेलं आहे. आणि याच्याबद्दल मी पोलिसांशी बोललेली आहे, पोलिसांबरोबर मीटिंग घेतलेली आहे की ज्याची अंमलबजावणी सुरू झाली तर काही गुन्हे पुराव्याअभावी जर का त्याचे पुढे जात नसेल, प्रगती होत नसेल, तर त्याच्यामध्ये सुद्धा पोलीस परत एकदा आढावा घेऊ शकतील. याखेरीज ज्यांची केस चालू आहे मुलींची, पॉक्सो किंवा लहान मुलींच्या छेडछाडीची, तर दर महिन्यामध्ये पोलिसांनी त्या मुलीला सांगणं, तिच्या कुटुंबियांना सांगणं अपेक्षित आहे की काय प्रगती केसची झालेली आहे, कधी तारीख पडणार आहे, जेणेकरून त्यांना पुढे काहीच कळणार नाही. एकदम वर्षभराने त्या आयोग येतात आणि सांगतात की तुम्ही आता कोर्टात जायचंय, तशी वेळ त्यांच्यावर येऊ नये या दृष्टिकोनातून दर महिन्यामध्ये त्यांची प्रगती त्यांना सांगणं अपेक्षित आहे. आणि साक्षीदार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी प्रत्येक महिलाविषयी गुन्ह्यात केली जाणार आहे, जेणेकरून एखाद्याने साक्ष दिली तर त्यांना धमकावणं, त्यांना त्रास देणं असे जे उपयोग होतात तर ते रोखण्यासाठी भारतभर प्रयत्न केले जाणार आहेत. त्यामुळे दिशा कायद्यामधले अनेक मुद्दे हे सरकारने स्वीकारलेले आहेत. बदलापूरच्या केसमध्ये आपल्याला माहिती आहे की तिथे फाशी द्या अशी मागणी सातत्याने चालली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा तो गुन्हेगार पळण्याचा प्रयत्न केला त्यांनी, त्याच्यानंतर पोलिसांनी एन्काउंटर केला. ते एन्काउंटर हे प्रत्येक गुन्ह्यामधलं उत्तर जरी नसलं तरीसुद्धा फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी या दृष्टिकोनातून विशेष सरकारी वकील प्रत्येक ठिकाणी महिलाविषयक गुन्ह्यासाठी नेमणं हे सुद्धा फडणवीस साहेबांनी हाती घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आणि शिंदे साहेबांनी ज्या मीटिंग घेतल्या पोलिसांबरोबर, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी क्राईम अगेन्स्ट विमेनच्यासाठी जसे सेल आहेत तसे 3 विषयांवरचे विशेष कक्ष प्रत्येक SP आणि CP ऑफिसमध्ये सांगितलेले आहेत. त्याच्यात एक जो कक्ष आहे तो अंधश्रद्धा निर्मूलनचा कक्ष नुकताच सुरू झालेला आहे, जात पंचायतच्या विरोधातले कक्ष सुरू झालेले आहेत आणि अँटी ट्रॅफिकिंग म्हणजे मुलींची तस्करी केली जाते त्याच्या संदर्भातले कक्ष सुद्धा प्रत्येक ठिकाणी सुरू झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर दोषसिद्धीचा म्हणजे कन्व्हिक्शनचा जो रेट आहे गुन्ह्या नंतर आपण जर का आत्ताचं चित्र पाहिलं तर हा सामाजिक गुन्ह्यांमधला रेट जो आहे तो 14 ते 20% पर्यंत आलेला आहे आणि सर्वसाधारण गुन्ह्यांमधला कन्व्हिक्शन रेट 45% पर्यंत आलेला आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. गुन्हे जास्त नोंदवले जातात पण अधिकाधिक तक्रारी येतात आणि भारतातल्या कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही गेलात तर दर वेळेच्या गुन्ह्यांच्या पेक्षा लाखाच्या मागे गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं दिसतं, कारण लोक गुन्हा झाल्यावर नोंदवायला येतात बाहेर. पण कुटुंबातले जे गुन्हे असतात एखाद्या मुलीवरती तिच्या नातेवाईकांनीच अत्याचार करणं ते मात्र गुन्हे नोंदवले जात नाही, ती त्याच्यामधली वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यासाठी म्हणून सुद्धा महिलांचं सक्षमीकरण अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलेली आहे. गेम चेंजर ठरेल का याचा प्रश्न, जी गेम चेंजर ठरलेली आहे असं महिला मतदारांच्या नेत्या, मी, त्याच्यानंतर मीना कांबळी, आमच्या सगळ्या उपनेत्या आणि शिवसेना महिला आघाडीच्या काही जिल्हा प्रमुख मिळून आम्ही एक
वाचलं असेल आपल्याच पेपर्समध्ये आलेले की COP29 हे अझरबैजान या ठिकाणी सुरू आहे, ज्याच्यामध्ये जलवायू प्रदूषण आणि शाश्वत विकास उद्दिष्टांवरचा आढावा चाललेला आहे. सुरू आहे मात्र कणकवलीतले आणि सावंतवाडीमधले दवाखाने बंद आहे. म्हणजे फक्त ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार असतील किंवा आमदार असतील तिथलेच हे दवाखाने चालू आहेत का? असं कुठेही दुजाभाव केला जात नसतो आरोग्याच्या विषयात. काही पदं रिक्त होती आणि कुठली पदं आपण ज्यावेळेला भरायचं आपल्याला अवघड वाटतं असं का म्हणतात कळलं नाही. आणि मी एकच डॉक्टर आहे आता, पण तरी माझी बदली करा तेव्हा मला नाही सांगायला लागतं बदली करता येणार नाही असं. आणि त्यामुळे चांगले प्रशिक्षित डॉक्टर मिळावेत म्हणून आता ज्यांनी मिश्र अभ्यास केलेला आहे म्हणजे आयुर्वेद आणि ॲलोपॅथ दोन्हीचा, त्यांना सुद्धा आता सरकारने अपॉइंटमेंट द्यायला सुरुवात केली आहे. आणि त्यांना अगदी त्यांच्या ग्रेड्स वाढवून व्यवस्थित पगार मिळेल असं बघून चांगले अनुभवी असणारे लोक नेमण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि प्रतापराव जाधव आयुषचे मंत्री आहेत, त्यांच्याशी आम्ही बोललेलं आहे की आयुष आणि राज्यातला सार्वजनिक आरोग्य विभाग हे मिळून जिथे जिथे रिक्त पदं आहेत तिथे किंवा प्राध्यापक काही जे रिटायर्ड झालेले असतील त्यांचा सुद्धा कन्सल्टंट म्हणून उपयोग आपल्याला अशा दुर्गम जिल्ह्यांमध्ये करून घेता येईल. मॅडम, सिंधुदुर्ग जिल्हा हा ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल किंवा जे या ग्रामीण भागामध्ये सर्प जर झाला आणि त्याचा मृत्यू झाला तर शासनाकडनं कोणत्याही प्रकारची मदत मिळत नाही. आणि जर त्या सर्पाला मारलं गेलं तर वन खातं त्या व्यक्तीवर कारवाई करतं. मग याला मार्ग काय? आतापर्यंत अनेक मृत्यू हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेले आहेत. काही आता 8 दिवसापूर्वी एक 8 वर्षाच्या मुलीला सर्पदंश होऊन ती मृत्युमुखी पडली. पशुहत्या जर का झाली, पशुकडून हत्या झाली जर का, तर त्याच्यासाठी एक GR आहे ज्याच्यामध्ये वाघाने खाल्लं किंवा वाघाने हल्ला केला किती पैसे, त्याचं सगळं नियमावली आहे. पण मी याच्यासाठी आता तर ते डिपार्टमेंट यांच्याकडे होतं, सुधीर भाऊंकडे होतं वन विभाग असल्यामुळे, पण मी त्याच्याशी बोलली ना विषय. आणि त्याच्यामध्ये सर्पदंशाने मृत्यू झालेल्या लोकांना का कॉम्पेन्सेशन मिळत नाही ते मी चेक करते. माझी अशा आतापर्यंत वाटत होतं की त्यांनाही काही मदत मिळत असेल म्हणून, पण तशी नसेल तर सर्पाला मारणं हे उत्तर आहे की नाही मला त्याच्यावर मी काही एक्सपर्ट नाही आहे. पण सर्प मित्रही मला खूप माहिती आहेत की ते सापाला वाचवतात, साप विषारी आहे की नाही बघून. पण मूळ मुद्दा जो तुमचा आहे की सर्पदंश झाल्यावर त्यांना मदत मिळाली, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. मी स्वतः उपसभापती म्हणून डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये त्याच्यात लक्षात आले. तुम्ही पण हे जमलं तर मला माहितीचं निवेदन पाठवून देता. हो चालेल. ठाकरे सरकार सांगते की महिलांना STच्या सुविधा मोफत देऊ, तसेच महिला शक्ती कायदा आणि तसेच पद्धतीने महिलांसाठी आरोग्य यंत्रणा असेल, शिक्षण मोफत देऊ. काय सांगा त्यावर? एक असं आहे की पहिलं म्हणजे आधीचं जे 99ला शिवसेना भाजपचं सरकार गेलं त्यानंतर मग 14 पर्यंत ह्याच्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं 14 पर्यंत. आणि आता काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये महत्त्वाचा घटक आहे. शिवसेना तर 2014 पासून होतीच, म्हणजे भाजप बरोबर महायुतीमध्ये. नंतर स्वतः उद्धव साहेब मुख्यमंत्री होते 2 वर्षाच्या काळात. मग प्रश्न असा आहे की एवढे सगळे मुख्यमंत्री आणि एवढे सगळे पक्ष सत्तेत येऊन गेले तर त्यावेळेला आम्ही तर अनेक वेळा निवेदनं दिली होती सरकारला की जेंडर रिस्पॉन्सिव्ह बजेट तुम्ही करा. म्हणजे हा त्याचाच भाग आहे आता जे त्यांनी केलं ते. तर त्यांनी ते मग काँग्रेसने किंवा त्यावर तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी ज्यांनी महिलांना 3 रुपये सुद्धा दिले नाही अशा मदत म्हणून, तर ते 3000 रुपये आता द्यायचं म्हणतात. कारण काय की शिंदे सरकारने दिले पैसे म्हणून ते आता म्हणताय. म्हणजे त्यांनी जर का आम्ही घोषणा केली नसती तर 3000 रुपयाचं ते बोललेच नसते. अर्ध्या तिकिटात म्हणतात मग इतकी वर्ष BMC मध्ये होते सत्तेमध्ये, मग त्याला का नाही तिकिटामध्ये सवलत दिली. या मागण्या महिला संघटनांकडून वारंवार झालेल्या आहेत सरकारकडे. त्यामुळे आता केवळ महिलांच्या मध्ये उत्साह जागृती आल्यामुळे त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी म्हणून आम्ही पण देऊ असं सांगताहेत, परंतु त्याच्या पलीकडे त्याला काही त्यांची बांधिलकी आहे असं दिसत नाहीये त्यांच्या वागण्यावर. बदलापूरच्या घटनेनंतर महिलांसाठी एक सेपरेट पोलीस स्टेशन उभारू असं देखील ते कारण. ॲक्च्युली ती मागणी तर पूर्ण चुकीची आहे. कारण स्वतंत्र पोलीस स्टेशनवरती खूप रिसर्च झालेला आहे. याच्यापूर्वी महिलांचे हक्क आणि कल्याण समितीच्या आमदारांनी हा सजेशन पण दिली होती. त्याच्यासाठी पोलीस कॉन्फरन्सेस पण झालेले आहेत. पण त्याच्यात बऱ्याचशा पोलिसांचं असं म्हणणं पडते की एका जिल्ह्यामध्ये एक महिलांचं पोलीस स्टेशन केलं तर तुम्हीच कल्पना करा की सिंधुदुर्गामध्ये मग मालवण, कुडाळ, सावंतवाडी सगळ्या तालुक्याच्या महिलांना एकाच तालुक्याला किंवा जिल्ह्यात जावं लागेल एक पोलीस स्टेशन केलं तर. आणि त्याच्यामुळे उलट महिलांचे हाल वाढतील. आता काही जिल्ह्यांमध्ये 20-20 तालुके आहेत.
त्यामुळे एका शहरात जरी एकच महिला पोलीस स्टेशन केलं तरी काय होईल की एका ठिकाणी ओरोसमध्ये असेल तर त्याच पोलीस स्टेशनला जायला लागेल. प्रत्येक पोलीस स्टेशनला गेल्यावर तिला सांगितलं जाईल की तू महिला पोलीस स्टेशनला जा. त्याला आम्ही वेस्ट पेपर बास्केट अप्रोच म्हणतो की प्रत्येक गोष्ट आलेली वेस्ट पेपर बास्केटमध्ये टाकायची आणि झालं. मग आपण कचरा सुद्धा घनकचरा आणि दुसरा साधा कचरा सुका कचरा वेगवेगळा करतो. तर महिलांच्या तक्रारी अशा एकाच पोलीस स्टेशनमध्ये डंप करून काहीच होणार नाहीये. थोडं त्यांना प्रबोधनाची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये इंडियन असोसिएशन ऑफ विमेन स्टडीजच्या कॉन्फरन्समध्ये 10 वर्षापूर्वी एक रिसर्च पेपरही झालेला आहे की वाय वी डोंट वॉन्ट सेपरेट पोलीस स्टेशन फॉर विमेन, वी वॉन्ट टू मेनस्ट्रीम द जेंडर सेन्सिटायझेशन इश्यू इन एव्हरी पोलीस स्टेशन. हा विषय आहे. मॅडम, एसटी महामंडळाकडून महिलांसाठी अर्धी तिकीट केली गेली आहे, पण एसटी चे कर्मचारी म्हणजे एसटी ड्रायव्हर आणि कंडक्टर जेव्हा आंदोलनाला बसले होते तेव्हा त्यांना सांगितलं होतं की एसटी खातं कुठेतरी तोट्यात आहे. मग आता तोट्यात जात नाही आहे का? म्हणजे आता फायद्यात आली आहे मॅडम. आता एवढ्या महिला जात आहेत की त्यांच्या अर्ध्या तिकिटामुळे उलट जी तोट्यात एसटी होती ती फायद्यात आलेली आहे. त्यामुळे आमच्या सरकारचं औषध लागू पडलेलं आहे. काही आता तर माझ्या माहितीप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना दिवाळीची सुद्धा भेट मिळालेली आहे. परंतु अजून जसं की फायद्यात येईल तसं एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न या स्त्री शक्तीमुळे सुटणार आहेत. ओके, थँक्यू मॅम. धन्यवाद.